गाऊ तुझी गाथा, किती अगाध तुझी लीला, किती गाऊ तुझी गाथा. ठेवेन तुझ्या चरणावरी मी सदैव माझा माता, ठेवेन तुझ्या चरणावरी मी सदैव माझा माता. हाताचा पाळणा केलास माझ्यासाठी तू आई, हाताचा पाळणा केलास माझ्यासाठी तू आई. झोप येईना तुझ्या बाळाला गाईस तू चंगाई, झोप येईना तुझ्या बाळाला गाईस तू चंगाई, झोप येईना तुझ्या बाळाला गाईस तू चंगाई. उन्हाच्या घामात शोषल्यास नानाकडा, उन्हाच्या घामात शोषल्यास नानाकडा. माझ्यासाठी तयार केलास हुक्काचा तुंबडा, माझ्यासाठी तयार केलास हुक्काचा तुंबडा. माझ्या कवितेचं नाव आहे आहीम. कुठून लिहू कसं लिहू शब्द गावत नाही, कुठून लिहू कसं लिहू शब्द गावत नाही. तशी कधीच चार ओळीत आई मावत नाही, तशी कधीच चार ओळीत आई मावत नाही. थकतात सारे थकते घर, ती थकेल कुठली, थकतात सारे थकते घर, ती थकेल कुठली. तिच्या इतकं जगात साऱ्या कुणीच धावत नाही, तिच्या इतकं जगात साऱ्या कुणीच धावत नाही. कवितेचे नाव आहे आई माझी. माझ्या जीवनाची सावली आई माझी माऊली, माझ्या जीवनाची सावली आई माझी माऊली. कष्ट करून येतो नास, कष्ट करून येतो नास, भरविलास मज घास. केलीस माझ्यावर माया जशी वृक्षाची छाया, केलीस माझ्यावर छाया जशी वृक्षाची छाया. समज तू दिशा तू दावली, जगण्यासमज दिशा तू दावली, माझ्या जीवनाची सावली आई माझी माऊली. धन्यवाद. माझ्या कवितेचे नाव आहे तो पहिला पाऊस. तो पहिला पाऊस पडला जमिनीला मस्त सुगंध सुटला, सुखद गारवा अंगाला भिडला. आला आला पाऊस आला, आला आला पाऊस आला. अंग चिंब गेले भिजून, आले सर्व आनंदून. कुणी खिडकीतून तर कुणी दारातून, थेंब पावसाचे घेती झेलून. तो पहिला पाऊस पडला जमिनीला मस्त सुगंध सुटला, टप टप पडती पावसाच्या धारा, गार गार मंजुळ वाहतो वारा. स्वच्छ होईल परिसर सारा, पशुपशी शोधती निवारा. तो पहिला पाऊस पडला जमिनीला मस्त सुगंध सुटला. मी आई या विषयावरनं कविता बोलणार आहे. शिकवणारे जगात खूप असतात, शिकवणारे जगात खूप असतात, पण खरी शिक्षण देणारी आईच असते. पाळणा हलविणारे खूप असतात, पाळणा हलविणारे खूप असतात, पण अंगाई गाऊन निजवणारी आईच असते. तिच्यासारखी जगीमूर्ती नाही, तिच्यासारखी जगीमूर्ती नाही. आई ती फक्त आईच असते. सारे जण समजवणारे असतात, सारे जण समजवणारे असतात, पण अश्रू पुसणारी आईच असते. पंक्तीत वाढणारे खूप असतात, पंक्तीत वाढणारे खूप असतात, पण घास भरवणारी आईच असते. गोड गोड माझी आजी मैत्रीण माझी आहे खरी, गोड गोड माझी आजी मैत्रीण माझी आहे खरी. लाड करते खूप माझे, खाऊ देते रोज भारी. गोड गोड माझी आजी माझ्या खेळातील सवंगडी, गोड गोड माझी आजी माझ्या खेळातील सवंगडी. घर घर असो किंवा लपाछपी मज्जा करते आमची जोडी. गोड गोड माझी आजी मऊ मऊ स्वेटर विणते, गोड गोड माझी आजी. कवितेचं नाव आहे माझी आजी. डोळ्याची पापणी लावते जेव्हा जेव्हा, आजी तुझी आठवण येते तेव्हा तेव्हा. आजी म्हणजे प्रत्येकाच्या आयुष्यातील सुंदर पान, खूप आठवणी गोष्टी संस्काराच्या साठा छान. नातवडांना आवडणारी, लाड पुरवणारी, आईवडिलांचा मार चुकवणारी, कुशीत घेऊन झोपवणारी, कडेवर घेऊन फिरवणारी, हळव्या मनाला समजून घेणारी, जुन्या परंपरा आपल्यापर्यंत पोचवणारी माझी आजी. मराठी राजभाषा आमची महाराष्ट्राची शान, भजन कीर्तन ऐकताना हरपते भान. कान्हा मात्रा वेलांटीचे मिळाले बाण, साहित्य आणि इतिहास मराठीचा महान. मराठी मायाबोली आमची बोल रसाळ, भाषा सहज सुंदर प्रेमळ लाडेवा. मराठी राज्यभाषेचा आम्हा सदा गौरव, मराठी राज्यभाषा दिन साजरा करू सर्व. धन्यवाद. तुम्हाला आई या विषयावर कविता सांगणार आहे. आई म्हणजे ऊन सावली, आई म्हणजे जीवाची कळी, तिच्या कुशीत विश्व सामावलं, दुःख सगळं क्षणात विरलं. आई म्हणजे ऊन सावली, आई म्हणजे जीवाची कळी, आई म्हणजे मायेचा सागर, तिचा स्पर्श जणू ईश्वर. रात्र जागून स्वप्न विणते, लेकरांसाठी जगते. आई म्हणजे ऊन सावली, आई म्हणजे जीवाची कळी. कवितेचे नाव आई. आई सारखे देव